Good morning, all of you. In this lecture, we will start our credit rating agency one by one. So first credit rating agency is the Credit Rating Information Services of Indian Limited. That means CRISIL. Okay. So CRISIL काय आहे, त्याचे function काय आहे, कशा पद्धतीने ते रन होतात, त्या बेसवरती हा फर्स्ट पॉइंट असेल. सो ऑब्जेक्टिव साठी इम्पॉर्टंट असेल. CRISIL is the first credit rating agency in India was set up in 1987. अच्छा ठेवा, credit rating agency ही CRISIL ही credit rating agency आहे जी first credit rating agency आहे इंडिया मध्ये. कधी सेटअप झालेली आहे? Was set up in 1987 ला सेटअप झालेली आहे. It has been promoted by ICICI, ADBI, then ADB, then UTI and other leading financial institution and bank. Okay, म्हणजे यामध्ये ज्या सिक्युरिटी आधी त्यांनी इश्यू केलेल्या आहेत किंवा ज्यांचे क्रेडिट रेटिंग ज्यांनी पहिल्यांदा केलेलं आहे त्या कोण आहेत, तर ICICI बँक आहे किंवा ADB आहे, UTI आहे अँड अदर लिडिंग फिनान्शियल इन्स्टिट्यूशन. इट इज द कमेन्स्ड ऑपरेशन इन 1988 आणि ऍक्च्युली ऑपरेशन कमेन्स कधी झालेलं आहे, तर 1988 पासून ऑपरेशन हे कमेन्स झालेले आहे. इट इज इंडियन्स लिडिंग रेटिंग एजन्सी अँड द फोर्थ लार्जेस्ट इन द वर्ल्ड. हे लक्षात ठेवा की जशी इंडिया मधली ओल्डेस्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी असली तरी सुद्धा वर्ल्ड पॉइंट ऑफ व्ह्यू ने जर आपण विचार करायला लागलो तर त्याचा रँक कितवा आहे, फोर्थ. ओके, सो इट इज द इंडियन लिडिंग रेटिंग एजन्सी अँड द फोर्थ लार्जेस्ट इन द वर्ल्ड. इट इज द हेडक्वार्टर इन मुंबई. त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे, तर मुंबई मध्ये आहे. इज इट क्लिअर इंट्रोडक्टरी पार्ट? यस मॅम. ओके, ह्या एका पेज वरून किती ऑब्जेक्टिव्ह प्रिपेअर होतील बघा. पहिल्या इंट्रोडक्टरी पार्ट वरून फर्स्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी ही काय आहे, तर फर्स्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे इंडिया मधली, त्याच्यावरून फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह प्रिपेअर होईल. देन सेकंड ऑब्जेक्टिव्ह प्रिपेअर होईल, क्रेडिट CRISIL इज द क्रेडिट रेटिंग एजन्सी वॉज सेटअप डॅश डॅश इयर. कोणत्या इयर मध्ये सेटअप झालेली आहे, 1987 मध्ये सेटअप झालेली आहे. देन लार्जेस्ट क्रेडिट रेटिंग आहे वॉज, मॅम 1988 आहे ना, नाही 1987 मध्ये सेटअप झालेली आहे आणि त्याचं ऑपरेशन कमेन्स कधी झालेलं आहे, तर 1988 ला कमेन्स झालेलं आहे. म्हणजे ऑपरेशन ऍक्च्युली कधी स्टार्ट झालेलं आहे, त्याचं वर्किंग 1988 मध्ये आणि 1987 मध्ये सेटअप झालेली आहे. सो बेसिक ऑब्जेक्टिव्ह कुठून प्रिपेअर होऊ शकतात, फर्स्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी कोणती आहे, तर CRISIL. त्याच्यानंतर CRISIL कधी सेटअप झालेली आहे, 1987. CRISIL ऑपरेशन कधी स्टार्ट झालेलं आहे, 1988. CRISIL वर्ल्ड पॉइंट ऑफ व्ह्यू ने CRISIL कितवा नंबर आहे, फोर्थ रँक आहे. आणि CRISIL हेड क्वार्टर कुठे आहे, तर हेड ऑफिस कुठे आहे, मुंबईमध्ये आहे. इतके ऑब्जेक्टिव्ह यावरून एका इंट्रोडक्टरी पार्ट वरून प्रिपेअर होऊ शकतात. फक्त हे सेकंड सेंटेन्स एवढे इम्पॉर्टंट नसेल, बाकी जेवढे हायलाईट केलेले आहेत हे यावरून ऑब्जेक्टिव्ह हे प्रिपेअर होणार आहे. नेक्स्ट पुढे बघू आपण. इन्स्ट्रुमेंट रेटेड बाय द CRISIL इन्क्लूड, म्हणजे कशासाठी इन्स्ट्रुमेंट हे रेटेड केलेले आहे, बँक लोन, देन सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट, कमर्शियल पेपर, नॉन कन्वर्टेबल डिबेंचर, फिक्स डिपॉझिट, बँक हायब्रिड कॅपिटल इन्स्ट्रुमेंट, असेट बॅक सिक्युरिटी, मॉर्गेज बॅक सिक्युरिटी, परपेच्युअल बॉन्ड अँड पार्शियल गॅरंटीज. ओके, सो या सगळ्यासाठी क्रेडिट रेटिंग एजन्सी काय करते, तर सिक्युरिटींना एक पर्टिक्युलर रिमार्क देते. सो त्याच्यावरून एक ऑब्जेक्टिव्ह प्रिपेअर होईल, इन्स्ट्रुमेंट रेटेड बाय CRISIL इन्क्लूड डॅश डॅश. ओके, सो नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह काय प्रिपेअर होईल, इन्स्ट्रुमेंट रेटेड बाय CRISIL डॅश डॅश. मग यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिले जातील किंवा सगळेच काही ऑप्शन असतील, काही थोडेसे अननोन असतील, वेगळे असतील जे याच्याशी रिलेटेड नाही आहे. आणि ऑल ऑप्शन आर गिवन, ऑप्शन विचारू शकतात किंवा 1, 2, 3 राईट, 1, 2 राईट, 1, 4 राईट, अशा पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह हे इथे विचारले जाते. ओके, देन एंटिटीज रेटेड बाय द CRISIL, कोणत्या एंटिटीजना रेटेड करते CRISIL? इंडस्ट्रियल कंपनीज, यामध्ये कोणी येऊ शकतं, इंडस्ट्रियल कंपनीज आहेत, बँक आहे, नॉन बँकिंग फिनान्शियल इन्स्टिट्यूशन,
then infrastructure entities, microfinance institution, then insurance company, mutual fund, state government, urban loan body. ह्या सगळ्या काय आहेत तर एंटिटीज आहेत त्या क्रिशल मध्ये इन्क्लूड आहेत. ओके, एंटिटीज रेटेड बाय क्रिशल. क्रिशल कडून कोणाकोणाला रेटिंग दिलं जातं. ओके, कोणाकोणाला सिम्बॉल दिलं जातात. मग यामध्ये थोडक्यात बघितलं असेल तर गव्हर्नमेंट ऍज वेल ऍज नॉन गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन सुद्धा इन्क्लूड होतात. राईट, देन आता मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज ऑब्जेक्टिव्ह ऑफ क्रिशल. क्रिशलचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत बघा. क्रिशल स्टँड फॉर सुद्धा विचारलं जाऊ शकतं. देन द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ क्रिशल हॅज बीन द रेट डेप्थ इन्स्ट्रुमेंट. क्रिशल काय करते, क्रिशल एक क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे. आणि जसं की आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं, ह्या रेटिंग एजन्सी काय करतात तर एक ओपिनियन देत आहेत पर्टिक्युलर कंपनी बद्दल किंवा सिक्युरिटी बद्दल. राईट, सो द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ क्रिशल हॅज बीन अ रेटेड. ओके, रेट डेप्थ इन्स्ट्रुमेंट. डेप्थ इन्स्ट्रुमेंट साठी रेट देण्याचं काम क्रिशल करते. सो इन अदर ऑब्जेक्टिव्ह, मेन ऑब्जेक्टिव्ह लक्षात आलं. मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, रेटिंग देणं. कोणाला रेट देणार आहे, डेप्थ इन्स्ट्रुमेंटला रेट देण्याचं काम करेल. अदर ऑब्जेक्टिव्ह काय आहेत बघा. टू असिस्ट इन्व्हेस्टर इन मेकिंग इन्व्हेस्टमेंट डिसिजन. असिस्ट करणे, टू असिस्ट इन्व्हेस्टर इन मेकिंग इन्व्हेस्टमेंट डिसिजन. म्हणजे एखादा इन्व्हेस्टर डिसिजन घ्यायचा असेल तर क्रिशल त्याला काय करेल, असिस्ट करेल. देन टू असिस्ट इश्युअर इन राइजिंग फंड फ्रॉम वाईड इन्व्हेस्टर बेस. आणि म्हणजे जसं की आपण म्हणतो, जी ही क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे, युजफुल फॉर बिझनेसेस ऍज वेल ऍज युजफुल फॉर इंटरमिजिएटरी ऍज वेल ऍज इन्व्हेस्टर. ह्या सगळ्यांसाठी काय करतात ह्या एजन्सी, हेल्प करतात. दॅट इज वाय हियर से टू असिस्ट इश्युअर. इश्युअर इन द सेन्स जी इश्यू करणारी कंपनी आहे त्या कंपनीला इश्युअर असं म्हणतो आपण. इश्युअर इन राइजिंग फंड म्हणजे एखाद्या कंपनीने कशा पद्धतीने फंड राईज करायला हवेत, इन्व्हेस्टरची इन्फॉर्मेशन देण्याचं काम सुद्धा ह्या क्रिशलच्या अंडर केलं जाईल. नेक्स्ट, टू प्रोव्हाइड अ मार्केटिंग टूल टू एंटिटीज प्लेसिंग डेप्थ विथ क्लायंट. ओके, सो एखाद्या क्लायंटला कशा पद्धतीने डेप्थ तुम्हाला इश्यू करायचं आहे ह्याच्या गाईडलाईन, ह्याचे टूल्स प्रोव्हाइड करण्याचं काम क्रिशलच्या अंडर म्हणजेच ह्या क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जाऊ शकतं. Then it provide regulator with a market driven system for bringing about the development of the capital market. आणि कॅपिटल मार्केटचे जे काही रूल्स आहेत, जसं की आपण म्हणतो कॅपिटल मार्केटमध्ये काय होतं, जिथे सेकंडरी सिक्युरिटी दॅट मीन्स लिस्टेड सिक्युरिटी इश्यू केली जाते. मग लिस्टिंग सिक्युरिटीसाठी महत्वाची थिंग काय आहे तर क्रेडिट रेटिंग. जर तुम्ही क्रेडिट रेटिंग करून घेतलं, तुम्हाला एक चांगले सिम्बॉल मिळाले, तर नक्कीच काय होऊ शकतं, तुम्ही कॅपिटल मार्केटमध्ये सस्टेन होऊ शकता किंवा छान पद्धतीने सर्वाइव्ह करू शकता, एक पोझिशन अचीव करू शकता. सो इट प्रोव्हाइड रेग्युलेटर. रेग्युलेटर म्हणजे रेग्युलेशन जे काही आहे ते प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जातं. टू इन्स्टिट्यूशनलाइज अ वायबल अँड मार्केट ड्रिव्हन सिस्टीम ऑफ क्रेडिट रेटिंग इन इंडिया. सो वायबिलिटी देणं, देन एक प्रॉपर सिस्टीम रन करण्याचं काम हे सुद्धा ह्या क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जाईल. अँड टू फॅसिलिटेट इंडिव्हिज्युअल इन इन्व्हेस्टिंग इन फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट रादर दॅन इन नॉन प्रोडक्टिव्ह असेट. मग नॉन प्रोडक्टिव्ह असेट पेक्षा तुम्ही फिनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकता, ह्या पद्धतीने इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरना काय करते क्रेडिट रेटिंग एजन्सी गाईडन्स हे देत असते. इज इट क्लिअर ऑब्जेक्टिव्ह ऑफ क्रिशल? यस मॅम. ओके, यस. सो तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला हा टेबल फार महत्वाचा आहे. हे आता ट्रिपल ए मीनिंग काय आहे हे विचारलं जाऊ शकेल. देन हाय सेफ्टी साठी कोणते इम्बॉल इंडिकेट केले जातात फॉर डिबेंचर, हाय सेफ्टी साठी फिक्स्ड डिपॉझिट साठी कोणते सिम्बॉल इंडिकेट केले जातात. सो हा टेबल फार महत्वाचा आहे जो आपण काल थोडासा रिवाइज केलेला आहे. डिफॉल्ट साठी कोणता इंडिकेट केला जाणार आहे तर डी. ओके, सो हे थोडंसं लक्षात. प्रेझेंट
preferential rating symbol are identical to debenture rating symbol except that the letter PM हे महत्त्वाचं आहे. PM are prefixed to the rating symbol that is PF. PF आधी येईल कशासाठी लक्षात येते का जेव्हा तुम्ही प्रेफरन्शियल इश्यू करताय आणि प्रेफरन्शियल साठी मग तुम्हाला काय करायचं आहे सिम्बॉल क्रेडिट रेटिंग कडून घ्यायचे आहे तेव्हा मग प्रेफरन्शियलचा शॉर्ट फॉर्म येईल PF आणि मग ट्रिपल ए म्हणजे काय म्हणतो आपण हायेस्ट सेफ्टी. ओके ट्रिपल ए चे मीनिंग दिलेलं आहे बघा स्टार्टिंगला हायेस्ट सेफ्टी सो PF हायेस्ट सेफ्टी PF मॉडरेट सेफ्टी ट्रिपल बी कशासाठी आहे मॉडरेट सेफ्टी साठी आहे एंड सो ऑन. लक्षात आलं म्हणजे ते इथे फिक्स्ड डिपॉझिट साठी एफ आहे डिबेंचर साठी काहीच नाहीये आणि प्रेफरन्शियल साठी पीएफ असेल. इज इट क्लियर टेबल अँड इज इट क्लियर टेबल आणि हे फिक्स्ड प्रेफरन्स येस ओके हे फार महत्त्वाचे आहे का दे रोल बघूया आता क्रिशलचे रोल काय आहे. Crucial in India, leading rating agency, leading provider of information services and independent research. It also Indian premier infrastructure sector advisor. It works through its various subsidiaries like CRIS Limited, Global Data Service of India Limited. The role of Crucial as under. So provide rating. म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवा की क्रिशल काय आहे क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे आणि ह्या क्रेडिट रेटिंग एजन्सी काय करतायत तर पहिलं सेंटेन्स इम्पॉर्टंट आहे. क्रिशल इन इंडिया लीडिंग रेटिंग एजन्सी लीडिंग प्रोव्हाइड ऑफ इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस अँड इंडिपेंडंट रिसर्च. मग एखाद्या तुम्हाला सिक्युरिटीसाठी जेव्हा सिम्बॉल द्यायचे आहेत तेव्हा क्रिशल काय करते इंडिपेंडंट रिसर्च करते. इंडिपेंडंट रिसर्च म्हणजे काय तुम्ही त्या कंपनीला स्वतः जाऊन ओके तुमच्या त्या सिक्युरिटीची इन्फॉर्मेशन काय आहे सिक्युरिटी कशी आहे ओके ही इन्फॉर्मेशन कलेक्ट करते त्याचबरोबर इंडिपेंडंटली म्हणजे जे आउटसाइडर आहेत त्यांच्याकडून सुद्धा काही इन्फॉर्मेशन ही कलेक्ट केली जाते म्हणून इंडिपेंडंट रिसर्च असं म्हटलं जातं. ओके सो काय रोल आहे बघू आपण डिटेल. प्रोव्हाइड रेटिंग पहिली मोठं मेन काय असणार आहे मोस्ट इम्पॉर्टंट थिंग प्रोव्हाइड रेटिंग कारण ही एक क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे आणि ही क्रेडिट रेटिंग एजन्सी काय करते तर रेटिंग प्रोव्हाइड करते. सो क्रिशल हॅज प्ले अ क्रिटिकल रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ द डेप्थ मार्केट. इट इज द ओनली रेटिंग एजन्सी इन इंडिया. इट इज द सेक्टरल स्पेशलायझेशन. हे जे सेकंड सेंटेन्स आहे हे महत्त्वाचं. इट इज द ओनली रेटिंग एजन्सी इन इंडिया विथ सेक्टरल स्पेशलायझेशन म्हणजे प्रत्येक स्पेसिफिक सेक्टर साठी सुद्धा काय करते तर ही एजन्सी सिम्बॉल किंवा रेटिंग हे प्रेफर करते. द एजन्सी हॅज डेव्हलप न्यू रेटिंग मेथडॉलॉजी फॉर डेप्थ इन्स्ट्रुमेंट अँड इनोव्हेटिव्ह स्ट्रक्चर अक्रॉस सेक्टर. आणि ही एक अशी एजन्सी आहे अशी एक क्रेडिट रेटिंग आहे जिथे काय केलं जाणार आहे वेगवेगळ्या मेथडॉलॉजी ह्या डेव्हलप केल्या जातात अँड इनोव्हेटिव्ह स्ट्रक्चर अक्रॉस सेक्टर. म्हणजे जेव्हा आपण सपोज आता डिबेंचर आपल्याला काय करायचं आहे रेटिंग द्यायचं आहे किंवा प्रेफरन्शियल साठी रेटिंग द्यायचं आहे तर त्या एखाद्या सिक्युरिटीसाठी जेव्हा आपण रेटिंग देतो तेव्हा फक्त कंपनीने दिलेली इन्फॉर्मेशनच युज करायची आहे का नाही तर ती ऍक्च्युअली सिक्युरिटी किती सिक्युअर आहे ह्यासाठी हिअर दिस क्रेडिट रेटिंग एजन्सी यूज व्हेरियस मेथडॉलॉजी टू फाइंड आउट द अॅक्युरसी सच अ टाइप्स ऑफ सिक्युरिटी. म्हणजे ज्या काही सिक्युरिटी आहेत त्या सिक्युरिटीची सिक्युरिटी किती आहे लक्षात ठेवा त्या डेप्थची सिक्युरिटी किती आहे हे फाइंड आउट करण्यासाठी ही एक क्रेडिट रेटिंग एजन्सी वेगवेगळ्या मेथड्स काय करते अडॉप्ट करते वेगवेगळे इनोव्हेटिव्ह स्ट्रक्चर हे अडॉप्ट करते. So Crucial Rating provide technical know-how to client all over the world and help set up the rating agency in Malaysia, Israel and in the Caribbean. Okay, so ya vegvegya thikani kay ahe tar yanche working proper form madhe chalu ahe. Guideline to investor jase ki mhanto apan saglyat mahatvacha role kuthe play kartate
तो इन्वेस्टर ना हेल्प करण्यासाठी. सो द रेटिंग ऑफ क्रिशियल प्रोवाइड गाइडन्स टू द इन्वेस्टर एज द रिस्क ऑफ टाइमली पेमेंट ऑफ इंटरेस्ट एंड प्रिंसिपल ऑन अ पर्टिक्युलर डेट इंस्ट्रूमेंट. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे तर ह्या जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना काय मिळतं, इंटरेस्ट मिळतं. ओके, सो ही इंटरेस्ट टाइमली मिळणार आहे का किंवा त्यामध्ये काही रिस्क आहे का याच्यासाठी गाइडन्स प्रोव्हाइड करण्याचं काम क्रिशियल करत असतो. सो क्रिशियल हेल्प द इन्व्हेस्टर टू प्रिसाइसली अंडरस्टँड अँड अनालाइज व्हेरियस रिस्क इन्वॉल्व इन द डेट ऑब्लिगेशन. सो कशा पद्धतीची रिस्क आहे, जसं की आपण म्हटलं ह्या पर्टिक्युलर सिम्बॉल वरून वी कॅन इझिली फाइंड आउट लेवल ऑफ रिस्क, जसं की बी आहे, सी आहे, डी आहे, राईट. ह्या लेवल ऑफ रिस्क कशा आहेत हे सुद्धा क्रिशियल काय करतं, ह्या इन्व्हेस्टरना प्रॉपर गाइडन्स देण्याचं काम करत. इज इट क्लिअर फर्स्ट अँड टू पॉइंट? यस यस मॅम. रिसर्च. यस मॅम. क्रिशियल प्रोव्हाइड रिसर्च अनालिसिस अँड फोरकास्ट ऑन द इंडियन इकॉनॉमी इंडस्ट्रीज अँड कंपनी टू ओव्हर 500 इंडियन अँड इंटरनॅशनल क्लायंट अक्रॉस फिनान्शियल कॉर्पोरेट कन्सल्टिंग अँड पब्लिक सेक्टर. जसं की आपण म्हटलं रिसर्चला सगळ्यात जास्त कोण इम्पॉर्टन्स देत असेल, म्हणजे ह्या वेगवेगळ्या ज्या एजन्सी आपण आता बघणार आहोत त्याच्यामध्ये क्रिशियल ही वन ऑफ द अशी एक एजन्सी आहे जी रिसर्चला जास्त इम्पॉर्टन्स देते आणि रिसर्च मधून मग वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह आयडियाज किंवा वेगवेगळे स्ट्रक्चर डेव्हलप करत असते. इट प्रोव्हाइड फंड इव्हॅल्युएशन सर्व्हिसेस अँड रिस्क सोल्युशन टू द म्युच्युअल फंड इंडस्ट्री. आणि रिस्क सोल्युशनच्या काही टेक्निक्स देण्यासाठी सुद्धा रिसर्च हे काय करतात तर इथे कंडक्ट केले जातात. नेक्स्ट, इन्व्हेस्टमेंट रिसर्च आउटसोर्सिंग. आता आपण आउटसोर्सिंग वी वेअर लर्न इन FY BCom सेमिस्टर 2, राईट. सो आउटसोर्सिंग म्हणजे काय, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट शक्य नाहीये तेव्हा आपण काय करतो, हा वेगवेगळ्या एजन्सीच्या सहाय्याने आपले प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करत असतो, राईट. सो इन्व्हेस्टमेंट रिसर्च आउटसोर्सिंग क्रिशियल हाऊ ऑल्सो अंडरटेक इक्विटी रिसर्च. It has acquired Irevna, a leading global equity research and analytics company which offer investment research services to the several investment bank and financial institution across the world. म्हणजे जसं की आपण सांगितलं की सगळ्यात जास्त रिसर्च कोण कंडक्ट करतोय ह्या बाकीच्या एजन्सीच्या कम्पेअर मध्ये क्रिशियल ही जास्त रिसर्चला इम्पॉर्टन्स देते. तर एक ऍडवायझरी किंवा आउटसोर्सिंग म्हणून ह्या बाकीच्या जे काही इन्स्टिट्यूशन आहेत त्यांना हेल्प करेल क्रिशियल. ओके, सो क्रिशियल नाव हाव अंडरटेकन द इक्विटी रिसर्च मध्ये जास्त रिसर्च हे केले जात. ऍडवायझरी सर्व्हिसेस. सो क्रिशियल प्रोव्हाइड पॉलिसी रेग्युलेटरी अँड ट्रान्झॅक्शन लेवल ऍडवाइस टू द गव्हर्नमेंट अँड लिडिंग ऑर्गनायझेशन अक्रॉस सेक्टर. It also provides benchmark and analysis to Indian policy and decision makers. So क्रिशियल वेगवेगळ्या पॉलिसी प्रोव्हाइड करणार आहे. क्रिशियलला काय म्हटलेलं आहे, एक ऍडवायझरी सर्व्हिसेस आहे. क्रिशियल कोणाला ऍडवाइस करतं, क्रिशियल इंटरमिजिएटरींना ऍडवाइस करेल किंवा क्रिशियल कंपनीना ऍडवाइस करेल. क्रिशियल इन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज इन्व्हेस्टर जे आहेत त्यांना ऍडवाइस करेल. ओके, सो क्रिशियल प्रोव्हाइड पॉलिसी regulatory and transaction level advice to the government la and leading organization across the sector. मग ह्या सेक्टर मध्ये असणारे जे काही, जसं की आपण वरच्या पार्ट मध्ये बघितलं, बँक आहेत, नॉन बँकिंग फिनान्शियल इन्स्टिट्यूशन आहेत, इन्शुरन्स कंपनी आहेत, बऱ्याच आहेत. ओके, ह्या सगळ्यांना ऍडवाइस देण्याचं काम ह्या क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जात आणि हे एक प्रॉपर बेंच मार्क काय करतात तर प्रोव्हाइड करतात फॉर अ टेक अ डिसिजन. नेक्स्ट, इन्व्हेस्टमेंट अँड रिस्क मॅनेजमेंट सर्व्हिस.
Crucial provide integrated risk management solution and advice to bank and corporate in the areas of credit and market risk. So investment and risk management services. Risk management म्हणजे काय आपण म्हणतो जसं की ह्या लेवल आहेत रिस्कच्या. ह्यामध्ये आपण कुठे आपली सिक्युरिटी आपण कुठे इन्व्हेस्टमेंट करायला हवी कुठे नको करायला हवी या पद्धतीने एक गायडन्स देण्याचं काम ह्या क्रिशियलच्या अंडर केलं जातं. So Crucial provide integrated risk management solution and advice to bank and corporate in the areas in the credit and market risk. आणि कुठे जास्त रिस्क आहे कुठे कमी रिस्क आहे याबद्दल ऍडवाइस देण्याचं काम सुद्धा करते. नेक्स्ट क्रिएट अवेअरनेस. क्रेडिट रेटिंग इट रेटिंग क्रिएट अवेअरनेस ऑफ द कॉन्सेप्ट ऑफ क्रेडिट रेटिंग अमंगेस्ट कॉर्पोरेशन merchant bankers, brokers, regulatory authorities and help in creating environment that facilitated in the debt rating. आणि जसं की म्हणतो आपण ह्या रेटिंग कोण करून घेतो तर बँकर्स आहेत ओके देन कॉर्पोरेशन आहेत नॉन बँकिंग फिनान्शियल इन्स्टिट्यूशन आहेत यांच्यामध्ये एक अवेअरनेस क्रिएट करून देण्याचं काम क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जातं आणि त्याचबरोबर ब्रोकर कोण आहेत इन्व्हेस्टर कोण आहेत यांच्या माइंड मध्ये सुद्धा एक अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या अंडर केलं जाणार आहे. अँड लास्ट पॉइंट इज अदर. क्रिशियल ऑफर व्हरायटी ऑफ सर्व्हिसेस लाईक अनालायझिंग फिनान्शियल डेटा प्रोव्हाइडिंग एक्सपर्ट ऍडव्हाइस इन्सिव इन्साइट इन टू द फिनान्शियल परफॉर्मन्स अँड ओपिनियन अबाउट द रिपेईंग कपॅसिटी and so on. Okay, so हा जरा पॉइंट महत्त्वाचा असेल. क्रेडिट रेटिंग प्रोव्हाइड व्हेरियस सर्व्हिसेस सच एज कोणत्या आहेत अनालायझिंग फिनान्शियल डेटा प्रोव्हाइड एक्सपर्ट ऍडवाइस इन्सिव इन्साइट इन टू द फिनान्शियल परफॉर्मन्स ओपिनियन अबाउट रिपेमेंट कपॅसिटी एक्सेट्रा. सो अशा पद्धतीने काय केले जाऊ शकतात वेगवेगळ्या सर्व्हिसेस क्रिशियलच्या अंडर प्रोव्हाइड केल्या जाऊ शकतात. इज इट क्लिअर क्वेश्चन? Yes, ma'am. Yes, ma'am. So, yes. First credit rating agency hoti Crucial. Ata apun second credit rating agency bagnar ahot Credit Analysis and Research Limited. Care. Care. Aapne kahi student hai la kare manai ke ta? Kare. Ne lakshat thai vajak hai techniques hota. So kare par manai ke ta. Credit Rating Agency, that means CARE Rating Limited. So formally known as the Credit Analysis and Research Limited. Commenced operation in April 1993. CARE operation kadhi start zalela ahe. 1993 la CARE operation start zalela ahe. Okay. It is the second largest credit rating agency in India. सेकंड लार्जेस्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी सुद्धा तुम्हाला विचारली जाऊ शकते. सो सेकंड लार्जेस्ट क्रेडिट रेटिंग एजन्सी इन इंडिया डॅश डॅश कोणती आहे तर केअर क्रेडिट अनालिसिस अँड रिसर्च लिमिटेड. ओके. केअर वॉज प्रमोटेड बाय केअरला फर्स्टली कोणी प्रमोट केलेला आहे केअर वॉज प्रमोटेड बाय युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया UTI कॅनरा बँक इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया अँड अदर फिनान्शियल इन्स्टिट्यूशन. पण फर्स्ट कोणी प्रमोट केलेला आहे तर UTIने प्रमोट केलेला आहे. हे सगळे ऑप्शन विचारले जाणार नाहीत काही ऑप्शनच विचारले जातील. सो UTIने फर्स्ट प्रमोट केलेला आहे. केअर वॉज रजिस्टर्ड बाय सेबी ऍज द सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया रेग्युलेशन 1999. सेबीच्या ऍक्ट नुसार काय झालेलं आहे तर त्याचं रजिस्ट्रेशन हे झालेलं आहे. The main function of CARE is the rating of the debt instrument. जसं की सगळ्याच एजन्सीचं मेन फंक्शन असणार आहे डेटना रेटिंग देणं. जसं की क्रिशियलचं होतं तसंच याचंही असेल. द मेन फंक्शन ऑफ केअर इज रेटिंग ऑफ डेट इन्स्ट्रुमेंट. कितीपर्यंत क्लिअर झाला का पार्ट बघा. Yes, ma'am.
इट ऑल्सो अंडरटेक क्रेडिट अनालिसिस रेटिंग लोन रेटिंग आता कोणाकोणासाठी हे रेटिंग देऊ शकतात हे सांगितलेलं आहे नेक्स्ट पॅरा मध्ये इट ऑल्सो अंडरटेक क्रेडिट अनालिसिस रेटिंग लोन रेटिंग कॉर्पोरेट गव्हर्नमेंट रेटिंग क्लेम पेइंग एबिलिटी टू इन्शुरन्स कंपनी एक्सेट्रा एक्सेट्रा ह्या सगळ्यासाठी रेटिंग देण्याचं काम केअरच्या अंडर केलेलं होतं. Rating conducted by Credit Analysis and Research Limited are authenticated by Government of India, the Reserve Bank of India, SEBI, along with the other regulatory authorities and recognize the rating of CARE. CARE has in headquarter, दोन्हीचे headquarter कुठे आहेत? मुंबईमध्ये आहे. हे लक्षात ठेवा. हे बाकीचं नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. पण हेडक्वार्टर केअरचं कुठे आहे, क्रिशलचं कुठे आहे तर मुंबईमध्येच आहे. आणि त्याचे रिजनल ऑफिसेस मात्र कुठे आहेत? चार याच्यामध्ये आहेत, नाही याच्यामध्ये बरेच आहेत, न्यू दिल्ली, बँगलोर, चेन्नई, हैदराबाद, अहमदाबाद अँड कोलकाता. ह्या सिटीज मध्ये काय आहेत तर यांचे हेड ऑफिसेस आहेत, सॉरी रिजनल ऑफिसेस. द मेजर फंक्शन ऑफ केअर रेटिंग ऍज युजुअल जसं की एजन्सी आहे म्हणजे रेटिंग देईल. So the primary function of credit rating debt instrument are includes structure obligation, commercial paper, debenture, bond, ya sagyanna rating denyacha kaam karto. Then credit report. CARE also does rating financial institutions, state government, municipalities, special purpose vehicles, etc. It also prepare credit report. So credit report prepare karnyacha kaam CARE cha under kela jau shakto. These credit report are available by the company. These report are instrumental in the making decision pertaining to collaboration, joint venture, merger and acquisition. ह्या credit report ह्या बाकी purpose साठी सुद्धा use केला जाऊ शकतो. Okay? कारण एक हा एक authenticity आहे यामध्ये असं सांगितलं जातं. Valuation. CARE conduct enterprise evaluating for big investor, business partner and management of big company. The Indian Government Disinvestment Commission has availed the service of CARE for carrying out evaluation of state-owned enterprise which over the 20 in number. So, एक इव्हॅल्युएशन करण्याचं काम करतं म्हणजे तुम्हाला सिम्बॉल देण्याचं काम केल्यामुळे त्याचं एक प्रॉपर इव्हॅल्युएशन इथे होऊ शकतं. मग यामध्ये बिग इन्व्हेस्टर पार्टनर्स, बिझनेस पार्टनर्स, ओके, बिग कंपनीज, मॅनेजमेंट, गव्हर्नमेंट, डिसइन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट कमिशन हे इन्क्लूड होऊ शकतं. क्रेडिट अप्रायझल म्हणजेच इव्हॅल्युएशनशीच रिलेटेड असेल हे. क्रेडिट अप्रायझल म्हणजेच काय केलं जातं? इव्हॅल्युएट केलं जातं. केअर असिस्ट नॉन बँकिंग कंपनीज अँड डिफरंट बँक इन सेटिंग अप ब्रिंगिंग अबाउट मॉडिफिकेशन इन द क्रेडिट रेटिंग अप्रायझल. सो अप्रायझल म्हणजे की आपण काय म्हणतो, अप्रायझल मीन्स इट इज द इव्हॅल्युएशन ऑफ पर्टिक्युलर थिंग. ओके, आता इथे थिंग म्हणजेच काय आहे तर तुमची सिक्युरिटी आहे. राईट. रिव्ह्युइंग डेप्थ मार्केट. डेप्थ मार्केट काय आहे त्याचं रिव्ह्युइंग केलं जाईल, चेक केलं जाईल. सो इन ऑर्डर टू रिमेन अब्रिस्ट विथ द प्रिव्हिलिंग मार्केट कंडिशन केअर पब्लिश बुलेटियन एव्हरी मंथ. बुलेटियन म्हणजे काय तर एक जसं आपलं हे असतं ना प्रॉस्पेक्टस जसं असतं तसं एक बुलेटियन असतं. त्या बुलेटियन मध्ये इन्फॉर्मेशन ही प्रोव्हाइड केली जाते. द बुलेटियन इज कॉल्ड द डेप्थ मार्केट रिव्ह्यू. हे लक्षात ठेवा. बुलेटियनलाच काय म्हटलेलं आहे? डेप्थ मार्केट रिव्ह्यू असं म्हटलेलं आहे. दिस बुलेटियन कंटेन इन्फॉर्मेशन रिगार्डिंग द लेटेस्ट डेव्हलपमेंट इन द डेप्थ मार्केट. त्या बुलेटियन मध्ये काय आहे, लेटेस्ट डेव्हलपमेंट जी काय आहे डेप्थ मार्केटची ही इन्क्लूड असेल. इट ऑल्सो पब्लिश इन्फॉर्मेशन रिगार्डिंग चेंज इन द इकॉनॉमिक स्ट्रक्चर ऑफ द कंट्री. आणखी काय आहे यामध्ये, जे काही चेंज इन इकॉनॉमिक स्ट्रक्चर आहे हे इन्क्लूड. And last point, other. CARE conducts sectoral based studies and provide necessary advisory for the valuation, financial restructuring and credit appraisal system. It conducts extensive research and rate SME based on their financial health. Okay, so the other thing. Is it clear? CARE? Yes, ma'am. CARE clear, Zalika? ते बोला. यस मॅम. हा कोणाला डाऊट आहे का काही?
सो एक मिनिट हाँ इकरा इकरा लिमिटेड लास्ट रेटिंग एजेंसी इकरा इन इंडियन इंडिपेंडेंट एंड प्रोफेशनल इन्वेस्टमेंट इंफॉर्मेशन एंड क्रेडिट रेटिंग एजेंसी इकरा काय आहे इंडिपेंडेंट एंड प्रोफेशनल इन्वेस्टमेंट इन्फॉर्मेशन प्रोवाइड करते इट वॉज इस्टैब्लिश इन 1991 मध्ये इकरा डेव्हलप झालेली आहे हे लक्षात ठेवा इकरा कधी डेव्हलप झालेली आहे केअर कधी इंट्रोड्यूस झालेली आहे आणि क्रिशल कधी इंट्रोड्यूस झालेली आहे वॉज ओरिजिनली नेम इन्व्हेस्टमेंट इन्फॉर्मेशन अँड क्रेडिट रेटिंग एजन्सी इन इंडिया सो याचं ओरिजिनल नेम काय होतं इकराच IICARA म्हणजेच काय सांगितलेलं आहे इन्व्हेस्टमेंट इन्फॉर्मेशन अँड क्रेडिट रेटिंग एजन्सी त्यांचा सुद्धा फुलफॉर्म हा महत्वाचा आहे इट वॉज जॉईंट वेंचर बिटवीन मोडी अँड व्हेरियस इंडियन कमर्शियल बँक अँड फिनान्शियल सर्व्हिसेस कंपनी सो जॉईंट वेंचरचाच पार्ट होता द कंपनी चेंज इट नेम टू इकरा लिमिटेड अँड वेंट पब्लिक इन एप्रिल 2007 सो द कंपनी चेंज इट्स नेम सो IICARA वरून त्याचं नेम चेंज झालं आणि ICRA इंट्रोड्यूस झालेला आहे एप्रिल 2007 मध्ये वॉज अ लिस्टिंग द बॉम्बे स्टॉक एक्सचेंज अँड नॅशनल स्टॉक एक्सचेंज इकराज हेडक्वार्टर कुठे आहे हे लक्षात ठेवा गुरुग्राम हरियाणा बाकी दोघांचं मुंबईमध्ये आहे याचा हरियाणामध्ये आहे गुरुग्राम हरियाणा रोल बघा इकराचे काय आहे सेम रेटिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करे फक्त कोणाला हे लक्षात ठेवा इकरा प्रोव्हाइड 12 टाइप्स ऑफ रेटिंग वेगवेगळ्या पद्धतीचे रेटिंग देण्याचं काम इकरा करेल कॉर्पोरेट डेट रेटिंग फिनान्शियल सर्व्हिस रेटिंग इश्युअर रेटिंग बँक लोन क्रेडिट रेटिंग पब्लिक फिनान्शियल रेटिंग कॉर्पोरेट गव्हर्नमेंट रेटिंग स्ट्रक्चरल फायनान्स रेटिंग SMFA रेटिंग म्युच्युअल फंड रेटिंग इन्फ्रास्ट्रक्चरल सेक्टर रेटिंग प्रोजेक्ट फायनान्स हे सगळे 12 वेगवेगळे तुम्हाला नाव इथे दिलेली आहेत आणि मग यामध्ये सगळेच आहेत स्मॉल मिडियम एंटरप्राइजेस आहेत इम्प्रूव देअर एक्सेस क्रेडिट रेटिंग अँड राइजिंग देअर मार्केट स्टँडिंग ग्रेडिंग सर्व्हिसेस इकरा ऑल्सो प्रोव्हाइड ग्रेडिंग सर्व्हिसेस दिस इन्क्लूड्स ग्रेडिंग द कन्स्ट्रक्शन एंटिटीज रियल इस्टेट डेव्हलपमेंट अँड प्रोजेक्ट हेल्थ केअर एंटिटीज मॅरिटाईम ट्रेडिंग इन्स्टिट्यूशन अँड इनिशियल पब्लिक ऑफरिंग प्रोव्हाइड इन्फॉर्मेशन इकरा प्रोव्हाइड इन्फॉर्मेशन अँड गायडन्स टू द इन्स्टिट्यूशन अँड इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर पर्टेनिंग टू द इन्व्हेस्टमेंट इन डिफरंट फील्ड इट प्रोव्हाइड इंडिपेंडंट अँड प्रोफेशनल impartial opinion in which the investor and capital market community in the investment decision making so mahatvacha kay ahe objectives prepare karayche ahe tar ikra cha head office ikra kadi develop zaleli ahe ikra cha name kay name change zalela ahe ani kay ahe ikra cha stand form okay full form itkes vicharle jate baki he detailing hai is it clear येस ओके सो थोडक्यात लक्षात ठेवा एक जरा 2 मिनिट आपण रिवाइज करू क्रिशल कधी इंट्रोड्यूस झाले सांगा बरं क्रिशल कधी सेटअप झाला 1987 देन केअर कधी हे झालेला आहे इंट्रोड्यूस झालेला आहे केअर 1993 ओके सो हेड ऑफिस कुठे आहे सांगा क्रिशलच आणि केअरच मुंबई आणि इकराच कुठे आहे हरियाणा गुरुग्राम हरियाणा गुरुग्राम हैदराबाद व्हेरी गुड सो इथे आपला युनिट नंबर 3 कंप्लीट झालेला आहे
एक शॉर्ट यूनिट आहे युनिट नंबर 4. सो फ्रॉम टुमारो वी विल स्टार्ट. ओके, थैंक यू.